कलमना पुलिस ने डेली कलेक्शन करने वाले से रकम लूटने वाले 5 आरोपियों को गिरफ्तार किया। साथ ही आरोपियों के पास से चोरी की 2 मोपेड भी जब्त की। शिकायतकर्ता डेली कलेक्शन का काम करता है, इसी बात का फायदा उठाकर कुछ अज्ञात आरोपियों ने उसका पीछा किया और उसे रुकाकर आंख में मिर्ची पाउडर डालकर शिकायतकर्ता के बैग से 1,42,000 रुपए लूट लिए। साथ ही रेडमी कंपनी का मोबाइल भी छीन लिया, जिसके बाद कलमना पुलिस ने इस मामले में 5 आरोपियों को गिरफ्तार कर उनके पास से लूट की रकम भी जब्त की और चोरी की 2 मोपेड गाड़ियां भी जब्त की। 13 जानेवारी ला मनोहर नंदनकर नावाचा इसम है। हा दररोज ग्राहित पतसंस्था तसेच जय भोले पतसंस्था यांचं डेली कलेक्शन करतो। आज सकाळी 6:30 वाजता घरातून निघाला तेव्हा 2 मोपेडवर 4 आरोपी याने त्याचा पाठलाग वगैरे केला आणि त्याची जी बॅग होती ती बॅग वगैरे त्याला चाकूचा धाक दाखवून हातबुक्कीने मारहाण करून वगैरे त्याची बॅग लुटून गेली। त्याच्या बॅगेत 1,40,000 एवढी रक्कम होती। तसेच त्याच्या कलेक्शनच्या दररोजच्या ज्या पावत्या होत्या त्या होत्यात। अशा रीतीने एक पोलिटिशियनच्या समोर जे लेआउट आहे त्यामध्ये ही रॉबरी झालेली होती। आरोपी त्यांनी पूर्ण चेहरे झाकलेले होते, तसंच फिर्यादीच्या डोळ्यावर मिरची पूड टाकलेली होती। त्यांनी ज्या मोपेड्स वापरले होतात त्या म्हणजे गाड्या, त्या गाड्यांनासुद्धा नंबर प्लेट्स नव्हत्या। खूप मोठं एक आव्हान होतं, परंतु तेवढंच समर्थपणे कलमना पोलीस स्टेशनने ते आव्हान पेललं। आम्ही नागपूर शहरातील जवळपास 200 CCTV कॅमेरे पालथे घातले आणि ते आरोपितांचा माग आम्ही एक तांत्रिक उपकरणांच्या साहाय्याने त्याचा माग वगैरे शोधला आणि या मोपेड कुठं त्यांचा एंड झाला वगैरे हे पाहिलं वगैरे आणि एक कौशल्यपूर्णरित्या आमचे DB टीम PSI इंगोले, APA डोंगरे, PSI झिंगरे, प्रोबेशनरी PSI राऊत आणि DB टीम यांनी 3 दिवस अहोरात्र मेहनत घेतली। पूर्ण रूट रेकॉर्डचे आरोपी सर्वांना चेक केलं आणि ही जी धाडसी रॉबरी होती ती डिटेक्ट केली। यात आरोपितांनी वापरलेल्या ज्या 2 मोपेड आहेत त्या पण जप्त झाल्या। 2 नवीन मोपेड त्यांनी वापरलेल्या होत्यात। त्यांनी जे पैसे हे केले होते त्या मोपेड त्यांनी वापरलेले होत्यात। त्यांनी जे पैसे हे केले होते त्यातले जवळपास 14,500 रुपये रिकॉर्ड झाले। तसेच एक आरोपी अजून अटक व्हायचा आहे, त्याच्याकडे बाकीची अमाऊंट त्यांनी सांगितली आहे। तसंच त्यांनी गुन्ह्यात वापरलेलं हत्यार चाकू ते पण जप्त झालेलं आहे वगैरे आणि एक यशस्वीरित्या त्यांनी या गुन्ह्याची उघड केलेली आहे। सदर गुन्हा उघड करण्यासाठी आम्हाला आमचे नागपूर शहराचे पोलीस प्रमुख माननीय अमितेश कुमार सर, पोलीस आयुक्त, तसेच आमच्या जॉईंट CP मॅडम, दोर्जे मॅडम, नवीन चंद्र रेड्डी सर, आमचे जे हरिजन सर आहेत ते, तसेच आमचे DCP सर मनीष कलवाने साहेब, ACP मॅडम नयन आलोरवार यांनी खूप असं बहुमोल मार्गदर्शन केलं आणि आम्हाला इन्करेज केलं, त्यामुळे आम्ही ह्या गुन्ह्याची उकल करू शकलो। या गुन्ह्या करणारे 4 आरोपी होते मेन। एक सागर गौर, दुसरा धरम गौर, तिसरा ऋषिकेश बळवाईत आणि चौथा रोहन गोकुळपुरे हा सध्या फरार आहे। परंतु ह्या गुन्ह्याचा कट्याने आधीच केला होता नंदनवन हद्दीतला एक गोलू नावाच्या मित्रासोबत वगैरे आणि त्यामुळे आम्ही या गुन्ह्यात 120 भादवी कलमाची वाढ केली आणि तो 5वा आरोपीही केला, त्यालाही अटक केलेली आहे। गुन्ह्यात 5 आरोपी आहेत, त्यापैकी 4 आरोपी अटक झालेला आहे, 1 आरोपी फरार आहे, तो पण लवकरच अटक होईल। अपने सपनों की उड़ान भरने की इच्छा तो हर किसी की होती है, पर पंख भी तो मजबूत होने चाहिए। जो देता है फ्लाईव्हील एविएशन अकेडमी एक ऐसा इंस्टीट्यूट है जहां पर एयरलाइंस एंड एयरपोर्ट हॉस्पिटैलिटी और टूरिज्म मैनेजमेंट, साथ ही यहां कैंपस इंटरव्यू, गाइडेंस बाय इंडस्ट्री एक्सपर्ट, प्रैक्टिकल ट्रेनिंग एट एयरपोर्ट, एक्सपर्ट फैकल्टी, पर्सनल ग्रूमिंग जैसे कई सारे बेनिफिट्स आप पा सकते हैं। फ्लाईव्हील एविएशन अकेडमी, 1 degree 3 जॉब अपॉर्चुनिटीज। फ्लाईव्हील एविएशन अकेडमी गिव्स यू अ डिग्री और डिप्लोमा विद अ जॉब। फ्लाईव्हील एविएशन अकेडमी, 365 गांधीनगर, LAD कॉलेज स्क्वायर, बिसाइड कर्नाटक बैंक नागपुर।